कोपरगाव तालुक्यातील 3 ग्रामपंचायत निवडणुकीच्या निकालासाठी तालुक्यात उत्सुकता लागली होती. गुरुवारी सकाळी तहसील कार्यालय येथे हे निकाल जाहीर करण्यात आले आहे. या निवडणुकीमध्ये गोधेगाव, शिरसगाव, सावळगाव या ग्रामपंचायतीवर सरपंच पदासाठी काळे गटाचे उमेदवारांना जनतेने कौल दिला आहे, तर धामोरी ग्रामपंचायतीवर अपक्ष उमेदवार निवडून आला आहे. गोदेगाव येथे सरपंच पदासाठी काळे गटाचे भोकरे अशोक विठ्ठल व शिरसगाव सावळगाव साठी उकरिडे मंगलबाई अशोक, तर धामोरी ग्रामपंचायतीवर अपक्ष उमेदवार भाकरे जयश्री नारायण हे निवडून आले आहे. तर सदस्य पदासाठी गोदेगाव ग्रामपंचायतीवर एकूण 9 जागांपैकी 3 कोल्हे, 3 काळे तर 3 परजणे, तर शिरसगाव सावळगाव मध्ये 9 जागांपैकी 5 कोल्हे गट तर 3 काळे गट व 1 अपक्ष उमेदवार निवडून आला आहे. तर धामोरी ग्रामपंचायतीमध्ये 13 सदस्यांपैकी 10 कोल्हे गट, 3 काळे गट असे एकूण 31 सदस्यांपैकी 18 कोल्हे गटाचे तर 9 काळे गटाचे, 3 परजणे गटाचे तर 1 अपक्ष उमेदवार निवडून आले आहे. या दरम्यान निवडणुकीचे निकाल जाहीर होताच ग्रामस्थांनी तहसील कार्यालयाच्या बाहेर गुलाल उधळून जल्लोष साजरा केला आहे. जनतेचे धन्यवाद मानतो. तिने मला जास्तीत जास्त मत देखील निवडून दिल्याबद्दल मी त्यांचा धामोरी गावचा ऋणी राहील. आणि धामोरी गावासाठी यापुढे ज्या ज्या महाराष्ट्र शासनाची योजना असतील त्या सर्व आम्हाला जाणून धामोरी गावचा एक विशेष असा विकास करून दाखवेल एवढी इच्छा माझी. या ठिकाणी निवडणूक निकाल प्रक्रिया शांततेत पार पाडावी म्हणून कोपरगाव पोलिसांकडून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. डी न्यूज शैलेश शिंदे सह मोबिन खान, कोपरगाव.